सन्मान मंडळांचा व श्रमकरी सभासदांचा, पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने युवा सेना प्रमुख माननीय आदित्यसाहेब ठाकरे व युवा सेना सचिव माननीय वरुणजी सरदेसाई यांच्या सूचनेने युवा नेते माननीय अद्वय आबा हिरे, उपनेते यांच्या पुढाकाराने ॲडव्होकेट प्रेम दगामाळी, जिल्हा युवाधिकारी युवा सेना यांच्या नेतृत्वात मालेगाव शहरातील तमाम गणेश मंडळांनी गणेश उत्सवानिमित्त साकारलेल्या भव्य दिव्य नयनरम्य सजावटी, भव्य अशा श्रींच्या आकर्षक मूर्ती, तसेच दुष्काळ असून सुद्धा गणेशप्रेमींना त्याची कुठलीही जाणीव न होऊन देता स्वतःच्या पदरातून श्री गणेश उत्सवाचा आनंद देणाऱ्या सर्व गणेश मंडळांचे कौतुक करण्यासाठी किंवा त्यांच्या प्रयत्नांना शाबासकीची थाप देण्याच्या आशेने मालेगाव शहरातील मंडळांना युवा सेना व क्रांती ग्रुप मालेगाव शहर व ग्रामीण यांच्यातर्फे सन्मान चिन्ह देण्यात आले. यावेळी प्रेम माळी, जिल्हा प्रमुख युवा सेना अर्जुन भाटी, जिल्हा समन्वयक विश्वास भाऊ, सोनू दाभाडे, समाधान शिंदे, लालचंद शाहू, जयेश पाटील, उमेश शेवाळे, अक्षय देवरे, गणेश ठाकूर, दर्शन अहिरे, जयेश भाऊ मगर, लव दंगळ ग्वाळ, सुमित सोनवणे, गौरव परदेशी, रोहित परदेशी, बंटी आहिरे व युवा सैनिक व मित्र परिवार उपस्थित होता. किती वर्षापासून तुम्ही तुमच्या हातात जवळ 10-15-20 वर्षापासून करतो. फक्त जिमचा जो गणपती आहे तो 6 वर्षापासून चालू आहे. हा जो असतो शाळू मातीची प्रकार असतो, इको फ्रेंडली असतो, पर्यावरण पोषक, त्याच्यापासून आम्ही मातीपासून मूर्ती बनवतो. परंतु यंदा 9 फुटाचा मोठा गणपती बनवता. 9 फुटाचा आहे. कारण काय आहे तुम्ही असं तयार करताय? देणार का तुम्ही जनतेसाठी? आता पहिला संदेश हा आहे की हा तालीम म्हणजे जिमचा प्रकार आहे. हा त्याच्यामध्ये जो गणपती आहे तो मारुती स्वरूपात आहे आणि त्याला दाढी सुद्धा आहे, दाढीवाला गणपती. हे आगळं वेगळं लक्षण झालं, गणपती प्लस मारुती आणि त्याच्यामध्ये दाढी, म्हणजे जवळजवळ तो हनुमंत पण दिसतो आणि गणपती पण दिसतो. गणपतीचा उद्देश असून तो दोघं एकत्र झालेला आहे आणि तालीम जिम याच्यासाठी तो आराध्य दैवत असतो. दोघांचं कॉम्बिनेशन एकत्र करून तो इथं बनवण्यात आलेला आहे. प्लस त्याच्यात असं आहे की आपण जो शाळूमाती गणपती शाळूमाती म्हणतो हा पर्यावरण पोषक असतो, त्याच्याने वातावरणाला काही हानिकारक परिणाम होत नाही. हा जागेवर डिस्ट्रॉय होतो, ती माती परत पुन्हा कामात येते. आम्ही ज्या प्रकारे 5 वर्षापासून गणपती बनवतोय तीच माती आम्ही परत परत वापरात घेतो. तसं शाळू मातीचं काम मी 20 वर्षापासून करतोय, परंतु गणपतीची जी माती आहे ती मी पुढच्या वर्षी परत कामामध्ये घेतो. संदेश काय देणार? शक्यतो आपण जो घरगुती गणपती बसवतो तो पीओपी प्लास्टर ऑफ पॅरिसचा बनवतो, त्यापेक्षा आपण शाळू मातीचा बनवायला पाहिजे. शक्यतो लहान मुलांनी बनवलेला कलेला वाव दिला गेला पाहिजे. तो बनवून तुम्ही घरात बसवा, त्याचं विसर्जन विधीपूर्वक तुम्ही घरातच करू शकतात, जेणेकरून प्रदूषण होणार नाही, काही हानी होणार नाही. सर्वांना तयार करता येत नाही ना? आता प्रयत्न केला तर सर्वांना बनवता येतो. आता बहुतेक कार्यशाळा असतात, तिथं संपर्क साधता येतो किंवा आम्हाला संपर्क साधला तरी आम्ही त्यांना अवश्य माहिती देऊ, त्यांच्याकडनं कार्य करून घेऊ निस्वार्थपणे, त्याला काही शुल्क नाही राहत. तुम्ही दरवर्षी ते कार्यशाळा घेतात? हो घेतो ना, क्रांती ग्रुप मार्फत घेतो, काही शाळांमध्ये घेतो, लायन्स क्लब ऑफ मालेगाव यांच्या मार्फत सुद्धा घेतो आम्ही. किती वर्षापासून? ते जवळ 15-20 वर्षापासून चालू. मग तुम्ही ज्या असं करणार आहे, लहान मुलं आहे, तरुण आहे, कुणाला तयार करायची, मग तुम्ही नेमका ऍड्रेस आणि ते कुठे तुमची भेट करायची? आता बहुतेकांना माझं नाव पण माहिती आहे, ऍड्रेस पण माहिती आहे आणि आता ड्रीम फिटनेसच्या माध्यमातून तुम्ही इथं कार्यरत आहे, ते इथं येऊन सुद्धा ते संपर्क साधू शकतात.